अच्छा का. Please check it on the map. ये ना इकडे. हिने चित्र काढलाय. यो कुठचा बदक आहे. तिलाच माहिती आहे. 2 बदक काढून गेले. आम तुझा दाखव का झालाय तेवढा. आणि हिचा यो बदक आहे. गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर आता जस्ट उठलो पण नाही, उठवलाय मम्मीने मला. कारण की मम्मीला काहीतरी भाला जायचे बसायला. आणि पप्पा पण 4 व्हीलर घेऊन गेलेत, तर मला बाईक घेऊन जायला लागेल. आणि तिकडे जीवन नाना पाहिजे. तो असेल तर आपल्याला जरा त्याच्याकडे, म्हणजे तो बाईक राईड बीडला जातो तर त्याच्याकडे गोप्रो आहे आणि जाम काय काय आहे. ड्रोन पण आहे. समज असेल चार्जिंग बिर्जिंग, नाही तर जागेवर असेल, कोणाला दिला नसेल तर आपल्याला ते पण बघायला भेटेल. आणि ड्रोन असेल तर आपण त्याच्याकडनं व्हिडिओ काढूनच घेऊ. तर चला पहिले फ्रेश होतो आणि जातो मम्मीला घेऊन. तर आता मी इथं आलो आहे मम्मीबरोबर बालला बसायला. आता नानाचे ड्रोन आहेत, तर आम्ही गाडी घेऊन चाललो आहे. जराशी शूट बीट करतो ड्रोनवर आणि शॉर्ट्स दाखवतो तुम्हाला कसं वाटतात ते. तर चला जातो आता मलंगडला. हे बघा याचा ड्रोन आहे. तर बघू गाडीचे शॉर्ट्स घेऊ जरासे आणि चालू करतो आता त्याला. आता राहील का चार्जिंग पण? हो 100% ना. 12च्या वरती असला ना इथे आपल्याला GPS सिग्नल येतो. आता 11 आहे. 12 13 झाला. होम पॉईंट अपडेट झाला ना, म्हणजे आपण इथून उडवलाय ना, इथे परत इथेच येईल गेला तरी. हा पण इथं हा रिटर्न टू होम बटन हा दाबला तर असं आहे. आता उडव पहिले बघू. लगेच उडेल का आता? खाली ठेवायला लागेल ना? खाली ठेवलं. अच्छा का. Please check it on the map. अरे प्लेट एक नंबर आहे. तर आता कसं शॉर्ट घ्यायचे? चला आता आम्ही जरा शॉर्ट घेतो याचे. चल घेऊ. तू सांग ना कसे घेऊ. बाईकवर घेतो. बाईकवर घेतो. इथं थांबलोय आणि शॉर्ट्स घेता घेता ड्रोन जाम वरती गेलाय. जाम. हे हान त्याला, हान इकडं. दिसतंय काय? बघा बघा, छोटा एकदम. जाम वरती गेला, जाम. हे बघा इथं. हा दिसतंय. हान इकडं जवळ आण ना, माझ्या जवळ. सेल्फी विथ ड्रोन. कसे वाटले तुम्हाला आमचे ड्रोन शॉट्स? कारण नशीब जीवनानं होता घरी, तो होता म्हणून मला ड्रोन शॉट्स काढायला भेटले. आणि नशीब त्याने कोणाला दिलं नाही ते पण. नाही तर आता कसं मित्रांना देत असतो ना काय ना काय, तर मला वाटलं ड्रोन पण दिला असेल कोणाला. घरीच होता. आणि आता जातो काहीतरी नाश्ता घेऊन येतो ना. एवढा पाऊस लागला ना, मम्मी आणि मी तर पूर्ण भिजतच आलो. आणि आईला पण दवाखान्यात जायचं होतं म्हणून कुठं थांबलो नाही, भिजतच आलो. तर चला आता पहिले काहीतरी घेऊन येतो मी खायला. टिटू आणि ही पण आहे घरी, दीदी पण आले, टिटू पण आहे आणि काऊ पण आहे. तर चला काहीतरी घेऊन येतो यांच्यासाठी पण, जरा खुश होतील. मैंने खुद को दे दिया है तुझको, तू मेरा. तुला काय खायचंय का? खायचंय का काय? हां मोमोज आहे ना, आणून मी खाऊ ना. हां ठीक आहे. आता हिला मोमोज नको आहे तर मी आणतो आणि मीच खातो. हां तुला आणू? तुला कशाला पाहिजे? पैसे दे मग. 500 रुपयाला भेटतात. आहेत काय खरं?
तुला पाहिजे का? पाहिजे नको ना, मग येऊ नको खायला, समजलं का? म्हणले माझ्याबरोबर येते का मम्मी आम्हाला? किती वाजता क्लास आहे? गावात म्हणजे तुम्ही दोघं कॅन्सल. आता मी जातो, मोमोज माझ्यासाठी सांगतो. काय करते? हा ढग काळे झालेत का बघतो? ढग तर गोरे असतात. तू तेव्हा अभ्यास करते, तू कधी बसशील अभ्यासाला? ते बघ इथं अभ्यासाला बसतात, ते बघ. ट्युशन आहे, जाते का ट्युशनला? चल मी जातो आता, बाय. तर गाईच गेलतो आम्ही बघायला काय ना काय, पण काय भेटला नाही, तर रिटर्न आलो. झाडाला जिमवरनं घेऊन आलोय. भावानी जरा मनावर घेतलंय, जरा दिवसात कमी होणार आहे. महिनाभर जिम लावले, महिनाभरात कमी होईल तो, अशा अपेक्षा आहेत मला. जराशा जास्त तर ठेवत नाही मी. ते मी मोमोज आणलेले माहिती आहे का? तुला पाहिजे का? इकडे येते. ड्रॉइंग बिग नको. काय ते दाखव, कोणी बनवलंय? हट येते तुला बनवता? टिटू कुठे? कपडे आणायला गेले. कुठं? पीटीचे कपडे. डॅडी बरोबर? ठीक. कपडे भारी आहेत ग. कुठले कपडे आहेत ते? पीटी ड्रेस. कुठले पीटी ड्रेस? स्कूलचे. चॅलेंज करायचे का? अरे कसला चॅलेंज पाहिजे तुला बाबा? भारी बघू. मला माहिती आहे बाबा तुझा भारी आहे. नाही करू. बघ तुला, तुझा ड्रॉइंग चांगला आहे. हरू लिहिला? तो नाही, माझी एक बुक आहे त्याच्यात. तू हिला हरू शकते का आरामात? ऍपलचा कुठला पण काढू शकते. ऍपलचा? अरे ऍपलचा मोठा पोरगा पण काढला ऍपलचा. हे गोल काढून वरती कांडी काढली ते ऍपल. माझी बुक आणू का? एअरपट. ए लाल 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 तर तेरे गाल है. कपडे भारीत, मला दे ना. दे ना. कधी घेतले? आता जस्ट. आणि तुला? माझ्या आहे. आला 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 ए झाडाला पिकलई आंबा. विसर्जन. हे काय? हे काय? 1 2 3 1 2 विसर्जन. कसला विसर्जन? शिकवलंय. मग ठीक आहे. मला हे शिकव. स्लोली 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 स्लोली. मॅडमला काम नाही वाटते, काय बी शिकू दे. टिटू बघ काय वास घे ना. कोणा मस्ती करू? नाही. पैसा? बचपन का पैसा कुठला? काय काय काय? हे परत बोल, परत बोल. बोल बोल ना, बोल ना. कुठून शिकवलंय? कोणी शिकवलं? मोबाईल मध्ये बघते युट्यूबवर. युट्यूबवर. टिटू माझं हेल्मेट चोरला. तिकडं गेलतो तिकडे. मला ना ठाकूरच्या माकूरचं घर माहिती आहे. त्याने चोरला? नाही, हे बघ, तर आपण स्कूलच्या थोड्या पुढे गेलो तर ना इथे एक गल्ली तिथे राहतो. हा का? गल्लीत गोंधळ. तर आता कुठला चॅलेंज घेणार आहे दोघं ते सांगा. ड्रॉइंग. आणि दोघाही सेम काढायचा का? हा हे नाही, ही वेगळं काढेन मी. नाही नाही, सेम काढायचा. सांग आता तू कुठलं काढायचं. आणि काय हे असं बघून काढायचं नाही. म्हणजे काय काढणार आहे तुम्ही? काय काढू तू सांग. कुठे काढणार ते? ड्रॉइंग बुक मध्ये माझी अशी प्रॅक्टिस. हा चालेल, चल काय काढायचं तू सांग, ते काढू. तू सांग. बदक. हट, बदक नाही, याच्यात नाही. हट, बदक सोपं आहे. हा चल, दोघं जण. हॉर्स नाही, सोप्पा पण आहे, दोघं सेम. बदक काढायचा. चला दोघं बदक. हा मग सोप्पं आहे तर चांगलं काढ ना. ती पण काढेल, तू पण काढेल. कोणचं आवडतं बघू. मला बदक नीट नाहीये. ते सांगू नको, सोप्पं आहे ना, मग काढ आता.
तर आता यांच्या दोघांमध्ये बदक कॉम्पिटिशन आणि जो जिंकेल त्याला एक स्माइली. नाही ज्यादा हा भारी का? असेल हा पण तो उद्या का, कारण की हे सांगतील कमेंट करून कोणता बदक चांगला आहे, काऊ का टिटू. ओके चालेल ना. आणि मग स्माइली पण खायचा का उद्या, जो जास्त कमेंटवर जिंकेल त्यालाच. चला. HP भेटेल HP. आणि तुम्ही पण चिटिंग नका करू, तुम्ही पण खरं खरं सांगा कोण जिंकलाय. मग बदक ठीक आहे ना, यो काढशील ना सेम सेम हा का, सेम जसा येईल तसा हा का. बघ स्माइली भेटेल उद्या किती माहिती आहे का, एक नाही चल 2 देन. मग 10 खाता येईल काय, मोठे आहेत ते. हा ठीक आहे चल 2 देन, 2 देन. तू पहिले जिंकते का बघ, बाता मारते. चल लवकर, पहिला ड्रॉइंग. चला चला चला, रेडी रेडी रेडी. 1 2 3. हळू काढा, घाई नाही पण नीट काढा. ये ना इकडे, हिने चित्र काढलाय. यो कुठचा बदक आहे तिलाच माहिती आहे. 2 बदक काढून गेले. आम तुझा दाखव का झालाय तेवढा. आणि हिचा यो बदक आहे, तर सांगा कोण जिंकला. तिने यो बदक काढलाय का काय, त्याचं पोट नाही, याचा तर पोट नाही. आणि याला चोच काय दिली आहे का, काय गळू झालंय काहीतरी. हा बदकाचा व्हेरिएशनच चेंज केला हिने, तर बदकाची वेगळीच जात वाटते ही कुठली. फ्रॉक घातलेला वाटते बदकाला यो. तर चला जाऊ दे, ती पण गेली, तिला चित्र काढता येत नाही वाटतं. तरी पण तुम्हाला कुठला म्हणजे आवडलाय चित्र ते सांगा तुम्ही कमेंट करून, कोण जिंकला आणि कोण नाही. त्याला आपण उद्या काहीतरी देऊया, स्माइली देऊया. जाऊ दे, स्वस्तात निपटवायचं यांना असं पण. जा आता जा, तू पण अभ्यास कर जा, ती पळाली ती. तर चला गाईज, आजचा व्लॉग इथंच संपवतो मी. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.